मुंबई अध्यक्षपदावरून भाजपात सहमती नाहीच, आशिष शेलारांच्या जागी कोण? तोडगा निघेना. प्रवीण दरेकर, अमित साटम, सुनील राणेंचा नावाची चर्चा. कृषी मंत्री पद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचं पुन्हा वादग्रस्त विधान. अगवणेचा साथीदार बंदूकबाज निलेश चव्हाणला 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी. शिवाजीनगर कोर्टाचा निर्णय. संतोष लड्डा दरोडा प्रकरणात आणखी एकाला अटक. देवीदास शिंदेला पोलिसांकडून बेड्या. लड्डाच्या घरातील संपत्तीची टीप दिल्याचा आरोप. भारतानं चीन सीमेवर सुरक्षा वाढवली. घुसखोरीला आळा घालण्यासाठी चीन सीमेलगत आणखी एक लष्करी तुकडी तैनात.